जर व्हिडिओ बघितले असतील तर हे समजायला आता काय अवघड जाणार नाही, जास्त फास्ट कळेल, समजेल जरा फास्ट. बघितलेत ना सगळ्यांनी व्हिडिओज, डेटाबेस, JSP, स्क्रिप्टलेट टॅग, एक्सप्रेशन टॅग, कमेंट. अदरवाईज मी जे सांगतोय ते थोडस जरा अवघड वाटेल बरं का, जर तुमचा अभ्यास झाला असेल गोष्टी सोप्या होतील जरा, आता मग अवघड आहे. आज आपण अडमिन साइड डिझाईन करणार आहोत, ई बुक स्टोअर .JSP च्या फाईल्स आपल्याला रन करायचे, पण त्याआधी आपला इक्लिप्स जे ओपन व्हायला पाहिजे ते झालं नाही अजून. कनेक्शन इस्टॅब्लिश केलं होतं, कनेक्टेड टू डेटाबेस वगैरे होतं का नाही हे सगळं बघितलं होतं आपण काल बघितलं होतं. इथे आपण सर्व्हर वगैरे सेटअप करून एक्झिक्यूट करूयात एकदा, कुठपर्यंत झालं होतं ते लक्षात येईल आपल्याला आधी. सर्व्हर एक्झिक्यूट करूयात. स्टार्टेड, रीलोड करूयात. ही जी आपण वेबसाईट केली, ही वेबसाईट आपली आपण अबाउट अस लिहिलं होतं, अबाउट अस. त्यानंतर कॉन्टॅक्ट असा फॉर्म आपण डेव्हलप क्रिएट केला होता, कॉन्टॅक्टस मध्ये आपण हा असं केलं होतं आणि कॉन्टॅक्टस ला लिंकिंग करून आपण डेटाबेस मध्ये डेटा इन्सर्ट केला होता, केला होता ना डेटाबेस मध्ये डेटा इन्सर्ट केला होता. ई बुक नसेल केला तर आपण आता करूयात, बघूयात एकदा कोणत्या कोणत्या फाईल झाल्यात आपल्या. कॉन्टॅक्टस .JSP आणि कॉन्टॅक्टस .insert, हा इन्सर्टचा आपण हा कोड केला होता, इन्सर्ट इन टू कॉन्टॅक्टस वेअर व्हॅल्यूज वगैरे सगळं लिहिलं होतं. आणि नंतर आपण रिस्पॉन्स .send रिडायरेक्टनी इंडेक्स पेजला रिडायरेक्ट पण केलं होतं. तर लास्ट टाइम आपण ऑलरेडी करून बघितलेलं आहे इन्सर्टची क्वेरी कशी फायर करायची आहे. आज आपल्याला ऍडमिन साईड क्रिएट करायची आणि ऍडमिन साईड मधलं पहिलं आपलं इंडेक्स पेज क्रिएट करायचं, जे आपलं लॉग इन फॉर्म असणार आहे. ऍडमिनला फर्स्ट आपण लॉग इन करायला सांगणार आहोत. आपलं जे ऍप्लिकेशन आपण डिझाईन करतो, वेब ऍप्लिकेशन, ते बुक स्टोअर मॅनेजमेंटचं ऍप्लिकेशन आहे बरोबर. बुक स्टोअर मध्ये आपल्याला बुक्स नवीन ऍड, दोन साईड्स येतील, एक ऍडमिन मॉड्यूल येणार आणि कस्टमर मॉड्यूल येणार आपण पहिल्याच दिवशी बघितलं. तर कस्टमर साईडला तर आपल्याला बुक्स दाखवायचे, पण ते बुक्स ऍड कोण करणार, तर ते बुक्स ऍड करणार ऍडमिन. तर आपण ऍडमिनचा अजून कोणताच हे क्रिएट केला नाही, हे जे समोर दिसतं आपल्याला सगळं कस्टमर साईड आहे, ही सगळी कस्टमर साईड आहे की नाही. आता आपण इथे ड्रॉपडाऊन मध्ये नंतर इथे बुक्स करूयात आणि बुक्स आत मध्ये इथे नॉवेल्स, इथे अकॅडमिक्स बुक, इथे किंवा अजून कुठले काय असतील बुक्स, तर ते इथे स्पोर्ट्सचे बुक वगैरे इथे असं सेपरेशन करून इथे पर्टिक्युलर बुक्स आपल्याला लिस्टिंग पण करता येईल, ते करूयात आपण नंतर. आत्ता आपल्याला जे काय करायचं ते ऍडमिन ऍक्सेस साठी किंवा ऍडमिन साईडला किंवा बॅकएंडला आपल्याला जे ऑपरेशन्स करायचे आहेत, म्हणजे आपल्याला ऍडमिन साईडला आपला बुक ऍड करायचे किंवा नवीन काही पब्लिकेशन वगैरे ऍड झालं तर ते पब्लिकेशन ऍड करायचं आहे. सगळे बॅकएंडचे ऑपरेशन्स, स्टॉक मेंटेन करायचं आहे, कोणत्या कोणत्या ऑर्डर्स आल्यात ते ऑर्डर चेक करायचे आहेत, त्या ऑर्डरचा स्टेटस चेक करायचा आहे, हे सगळं ऍडमिन साईडला होणार आहे. तर ऍडमिन साईड पण आपल्याला डिझाईन करावी लागेल. आता जी आपण आतापर्यंत जे सगळ्या फाईल्स केल्या आहेत, या सगळ्या फाईल्स युजर साईडच्या फाईल्स आहेत, म्हणजे कस्टमरला दिसणाऱ्या फाईल्स आहेत.
आता ऍडमिन मधल्या फाईल्स आपण डिझाईन करतोय, तर ऍडमिन मध्ये कोणती फाईल मला लागेल, तर ऍडमिन मध्ये जे काही सीएसएस वगैरे लागणार आहे, सीएसएस आपण इथलंच घेऊयात, बुटस्ट्रॅप मीन सीएसएस, माय स्टाईलच्या दुसरी स्टाईल आपण त्याला डिझाईन करूयात. मी ऍडमिन मध्ये फाईल एक क्रिएट करतोय, राईट क्लिक करतोय, न्यू आणि एक जेएसपी फाईल. ऍडमिन फोल्डर मध्ये पण मी इंडेक्स डॉट जेएसपी नावाची एक फाईल क्रिएट करतोय. ऍडमिन मध्ये पण मी इंडेक्स डॉट जेएसपी नावाची फाईल इथे क्रिएट केलेलीच आहे. आणि ओके, इथं जसं इंडेक्स डॉट जेएसपी फाईल आपण इथे क्रिएट केली होती, आणि इंडेक्स डॉट जेएसपी फाईल मध्ये आपण हे नेव्हिगेशन बार ऍड केला होता किंवा हे सीडीएन्स वगैरे युज केले होते, ओके नाही, हे सगळं आपण आपल्या ऍडमिन साईड मध्ये करणारच होतो ऍड. हे सगळं आपण आपली जी ऍडमिन साईडची इंडेक्स फाईल आहे ना, त्या ऍडमिन साईडची इंडेक्स फाईल मध्ये हे सगळं ऍड करणार आहोत. टायटल आणि डिवच्या आतमध्ये बिफोर हेड क्लोज, टायटल आणि हेडच्या आतमध्ये आपण इथे बघा हे सगळे रेफरन्सेस दिले. आता नेव्हिगेशन बार कुठं आहे, तर नेव्हिगेशन बार पॅरेंट डिरेक्टरी मध्ये आहे, म्हणून डॉट डॉट स्लॅश न्यू बार डॉट जेएसपी. आता हा न्यू बार वन डॉट जेएसपी जो आहे, हा न्यू बार वन डॉट जेएसपी इथे ऍड झाला आहे. जर मी तसं डायरेक्ट रन केला आता, तर मला इथं ऍडमिन मध्ये इंडेक्स डॉट जेएसपीची काही फाईल दिसते, ठीक आहे ना, हे आपल्याला इथे दिसतंय. म्हणजे आपण हे नेव्हिगेशन बार तिकडचाच घेतला, पण अजून आपल्याला डिझाईनिंग का मिळाला नाही, तर इथे हे सीएसएस जे आहे डॉट डॉट सीएसएस पॅरेंट डिरेक्टरी मधली सीएसएस ची फाईल आहे, बघी नाही, ही पॅरेंट डिरेक्टरी मधली सीएसएस ची फाईल आहे, म्हणून डॉट डॉट करून मी स्लॅश दिल्यावर लक्षात येते, डॉट डॉट करून इथे स्लॅश दिला, आपला सेम नेव्हिगेशन बार दिसला. फक्त इथे हे चेंजेस काय केले मी, या चेंजेस मध्ये इथे डॉट डॉट आणि स्लॅश सीएसएस आणि बुटस्ट्रॅप डॉट मीन डॉट सीएसएस आपण ऍड केलेला आहे, क्लिअर आहे. तर हे हा कोड मी इथनच घेतला आहे, या मेन आपल्या इंडेक्स फाईल मधनच हा जो कोड होता तोच कॉपी पेस्ट केलाय. फक्त इथे डॉट डॉट स्लॅश, इथे डॉट डॉट स्लॅश असं का घेतलं, कारण मी आता कोडिंग कुठं करतोय, या इंडेक्स डॉट जेएसपी मध्ये, इंडेक्स डॉट जेएसपी च्या ज्या डिरेक्टरी मध्ये आहे तुम्हाला एक डिरेक्टरी बाहेर जायचंय, म्हणून डॉट डॉट, म्हणून एकच मिनिट हा. ठीक आहे, आपला नेव्हिगेशन बार तिकडचा तो क्रिएट झाला, पण तोच नेव्हिगेशन बार आपल्याला ऍडमिन साईडला लागणार आहे का, हा नेव्हिगेशन बार आपल्याला ऍडमिन साईडला लागणार आहे का, तर ऍडमिन साईडला हा नेव्हिगेशन बार आपल्याला लागणार नाहीये. ऍडमिन साईडला आपल्याला फक्त इथे बुक स्टोअर आणि वरती इथे आपण काहीतरी हेडिंग वगैरे देऊयात किंवा हे आपल्याला काहीच लागणार नाही. आपल्याला डायरेक्ट लॉग इन फॉर्म करायचं क्रिएट है ना, आणि लॉग इन केल्यानंतर डायरेक्टली ऍडमिनला ऍडमिनचा डॅशबोर्ड शो करायचा. हे जे वरती हे दाखवलेले ऑप्शन्स आहेत आपले, हे ऑप्शन्स त्याला काहीच दाखवायचे नाही. मग आपण नेव्हिगेशन बार ऍड केला नाही तरी चालणार आहे ऍडमिन साईडला, ओके नाही. नेव्हिगेशन बार जर ऍडमिन साईडला गरज नसेल तर मी इथं हे रिमूव्ह करतो, मी सेव्ह करतो ही फाईल आणि परत एकदा इथे लोड करतो. ऍडमिन साईडचा नेव्हिगेशन बार पाहिजे बरं का आपल्याला, कंट्रोल झेड करूयात आपण आणि इंडेक्स डॉट जेएसपी ही आहे, हा इंडेक्स डॉट जेएसपी ऍडमिनची ही आहे, आणि ही फाईल मी इथनं ही लाईन मी इथनं कट करतो, मला ही नको आहे, मी इथे सेव्ह केली फाईल आणि इथं मी रिलोड करतो. आता नेव्हिगेशन बार गेलाय, ऍडमिनला मेन आपल्याला इथे लॉग इन पेज शो करायचं, ऍडमिनला आपल्याला इथे लॉग इन पेज शो करा. तर एकदम फास्ट आपण एक लॉग इन पेज डिझाईन करूयात, काय करायचं नाही, सिम्पल आपल्याला गेट बुटस्ट्रॅपला जायचंय, बुटस्ट्रॅपवरून एक मस्तपैकी एक फॉर्म घेऊयात आपण, त्या फॉर्मलाच आपण डिझाईनिंग करूयात. जे रेडीमेड मिळते ते रेडीमेड घेऊया डायरेक्ट, त्यासाठी कशाला वेळ घालवायचा. मी काय केलं, इथे आलो, इथे फॉर्म सर्च केला, फॉर्म्स मध्ये हा पहिला फॉर्म ईमेल ऍड्रेस पासवर्डचा मला दिसतोय, तर मी हा ईमेल ऍड्रेस पासवर्डचा जो हा फॉर्म आहे मी हा फॉर्म कॉपी केला, हा फॉर्म घेऊन मी ओका इथे आलो आणि या बॉडी टॅगच्या आतमध्ये ओका इथे बॉडी टॅगच्या आतमध्ये ओका इथे मी पेस्ट केलाय, सिंपल आहे, सेव्ह केला मी फॉर्म आणि इथे येऊन मी परत इंडेक्स या फाईल वरती ओका इथे येऊन मी त्याला म्हणजे इथे आपला ईमेल ऍड्रेस आणि पासवर्डचा हा फॉर्म इथे क्रिएट झालेला दिसतोय. पण एकदम बकवास डिझाईनिंग झालेलं आहे इथं, आपल्याला काय करायचंय, आपल्याला प्रॉपर एक फॉर्मॅट शो करायचं ना, म्हणजे इथं लॉग इन किंवा आपण असा एक विड्थ हाईट वगैरे सेट करून इथे प्रॉपर जरा त्याला शॅडो मार्क देऊन थोडस बॅकग्राऊंडला कलर वगैरे घेऊन थोडस प्रॉपर, पण आपल्याला जो फॉर्म पाहिजे तो फॉर्म मिळाला आहे. इथे युजर नेम आणि पासवर्ड घेऊयात, आणि ऍडमिनला लॉग इन करण्यासाठी आपण डेटाबेस मध्ये काही प्रोव्हिजन केलंय का,
ते पण एकदा आपण बघूया. तिथे मी MySQL चा प्रॉम्प्ट ओपन करतो. आपण MySQL डेटाबेस कनेक्टिविटी यूज केली होती. MySQL कन्सोल मध्ये आलं, रूट ओपन केलाय, एंटर करतोय पासवर्ड, शो डेटाबेसेस म्हणतोय मी इथे, शो डेटाबेसेस. डेटाबेसेस मध्ये आपण ई बुक नावाचा डेटाबेस केला होता, तर मी तो म्हणतो यूज ई बुक. ठीक आहे. इथे मी शो टेबल्स हे टेबल सगळं लिस्टिंग, आणि ॲडमिन नावाचं एक टेबल दिसतोय, आणि ॲडमिनमध्ये कोणत्या व्हॅल्यूज आपण बघूया. सिलेक्ट स्टार फ्रॉम ॲडमिन, तर ॲडमिनमध्ये ॲडमिन आणि ॲडमिन 123 असा पासवर्ड आहे. तर युजरनी जर ॲडमिन आणि ॲडमिन 123 असा पासवर्ड टाकला तर त्याला लॉग इन करून द्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपण युजर नेम आणि पासवर्ड असे दोनच फील्ड ठेवणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण प्रॉपर चेंजेस करूयात. इथे युजर नेम टाकूयात, इथे पासवर्ड टाकूयात, चेक मी आउट वगैरे हे आपल्याला काही नको, आणि सबमिटचं बटन. पण हे आपल्याला सगळं जे करायचं आहे एका लेआउट मध्ये करायचं ना, प्रॉपर एका लेआउट मध्ये करायचं. मग आपण लेआउट डिझाईन करूयात. तर लेआउट डिझाईन करण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं, हे जे काही आपण ऑप्शन्स वगैरे क्रिएट करतो ते सगळे आपल्याला ग्रीड लेआउट मध्ये 12 कॉलम्स मध्ये करता येतात. मग ते 12 कॉलम्स मध्ये जर करायचं असेल तर मी या फॉर्मच्या आतमध्ये एक डिव्हिजन घेतो. मी ते डिव्हिजन कंटेनर, ठीक आहे, मी डिव क्लास इज इक्वल टू कंटेनर, सॉरी कंटेनर ऍड करतो. या डिव क्लास कंटेनर हा जो कंटेनर आहे हा कंटेनर मी या फॉर्मच्या आधी इथे व इथे क्लोज करतो. ठीक आहे ना, सेव्ह केली मी फाईल, रन केलं, काही इफेक्ट नाही. कंटेनर मध्ये हा जो फॉर्म आहे आपला, या फॉर्मला आपल्याला सेंटर सेट करायचं. हे सेंटर कसं करायचं तर आता हे बघा, मी इथे परत गेट बूटस्ट्रॅप वरती येतोय. त्याच्यामध्ये ग्रीड चेक करतो, ग्रीड लेआउट. ग्रीड मध्ये हे जे दिसतात ना हे आपले ग्रीड्स आहेत, रोज कॉलम है ना. तर हे कंटेनर काय आहे, ते क्लास कंटेनर, ग्रीडचे ऑप्शन्स आहेत एक्स्ट्रा स्मॉल स्मॉल. हे जर तुम्हाला वेबसाईट जर तुमची रिस्पॉन्सिव्ह बनवायची असेल तर नुसतं कॉलम यूज नाही करण्यापेक्षा कॉलम SM, कॉलम MD, कॉलम LG, कॉलम XL एक्स्ट्रा लार्ज स्क्रीनसाठी वगैरे हे करू शकता. बाय डिफॉल्ट आपण जे यूज करतो ते कॉलमवालाच स्पेसिफाय करतो. आता हे सेंटरला कसं घ्यायचं, इथं आपल्याला ब्रेक पॉईंट वगैरे दिलेले आहेत. हे असं पण करता येईल, सेंटर अलाइन मला जर करायचं तर लेफ्टला ऑफसेट राईटला ऑफसेट ठेवून पण करता येईल. ही अलाइनमेंट टॉप बॉटम सेंटर. हा जो सेकंड कॉलम दिसतो आपल्याला इथला, एक रो ऍड केलाय, दुसरा क्लास घेतलाय, त्या क्लासमध्ये अलाइन सेल्फ स्टार्टिंगला अलाइन केलाय. त्यानंतर दुसरा जो हा क्लास घेतलाय हा कॉलम अलाइन सेल्फ सेंटरला घेतलाय, आणि हे असं अलाइनमेंट वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला करता येतं. त्याची सेकंड रो पोझिशन घेतली आहे, रो जस्टिफाय सेंटर कंटेंट सेंटर, काय कंटेंट सेंटर घेतलेला आहे. हा वेगवेगळे अलाइनमेंट इथे सेट करता येतात, मला हवं तसं तुम्ही ते अलाइनमेंट सेट करू शकता. आता मी काय करतो, मी इथे लेफ्टला आणि राईटला दोन ऑफसेट सोडतो आणि सेंटरला आपला फॉर्म घेतो. तर तुम्हाला रेफरन्स कुठून घ्यायचं हे कळलं असेल, हे ग्रीड फक्त सर्च करायचं आणि ग्रीड मध्ये वेगवेगळे कॉलम्स वगैरे तुम्हाला सेट करता येतात. हे तुम्ही युज केलं तरी चालणार आहे. म्हणजे हा सेकंड रो जो आहे, हा सेकंड रो, रो जस्टिफाय कंटेंट सेंटर, त्याच्यामध्ये दोन आपण डिव्हिजन घेतलेले आहेत. काही मी कॉपी केला असा, क्लास मध्ये रो जस्टिफाय कंटेंट सेंटर, त्याच्यामध्ये कॉलम 4 आणि कॉलम 4 दोन असे कॉलम्स घेतले आहेत. त्याच्यापैकी आपण सेंटर जरी घेतलेला असला आणि तो 6 किंवा 8 जरी ठेवला तरी आपल्याला मिळणार. मग इथे मी डिव्हिजन एक क्रिएट करतो, डिव्हिजन क्लास इज इक्वल टू जो आपण आता इथे कॉपी केलेला डिव्हिजन वाला क्लास येतो, कंटेंट सेंटर वाला, कंटेंट सेंटर हा रो जस्टिफाय कंटेंट सेंटर, डिव क्लास इज इक्वल टू रो जस्टिफाय कंटेंट सेंटर हा मी घेतले आहे. हा क्लास झाला आपला, आणि या डिव्हिजनच्या आतमध्ये आपल्याला हा फॉर्म ग्रुप जो आहे, हा ईमेल, इनपुट सबमिट, हे डिव्हिजन हे जे क्लोज केले, हे डिव्हिजन मी इथे क्लोज करतो. आणि या क्लासमध्ये आपल्याला कॉलम्स पाहिजे ना, तर कॉलम 4 असे दोन कॉलम्स घेतले. तर मी दोन कॉलम न घेता मी एकच कॉलम घेतोय, डिव क्लास
इज इक्वल टू कॉलम हाइफन एट वाला एक कॉलम घेतला मी ठीक आहे आणि हे डिव्हिजन मी या बटन नंतर क्लोज कर स्लॅश डी आय व्ही प्लस सेव्ह करतो मी फाईल तिथे आलंय हा सेंटरला आलेला दिसतोय आपल्याला बरोबर प्रॉपर सेंटरला आलाय तुम्हाला जेवढा हवा तेवढी स्पेस तुम्ही इथे घेऊ शकता सेम इथे एटचा केलाय त्यामुळे एवढा मोठा दिसतोय मला जर मी इथे फोरचा केला असता तर मी इथे फोरचा केला असता कॉलम फोर तो का आपल्याला फोरचा दिसेल सेंटर कॉलम फोर सेव्ह करते मी फाईल परत एकदा एवढा आपल्याला हा एवढा फॉर्म दिसतो त्याला प्रॉपर आपल्याला जरा एक शॅडो मार्क वगैरे ठेवायचं जर असेल तर याला शॅडो मार्क ठेवता येईल याला इथे सेंटरला इथं पण आणता येईल व्हर्टिकल सेंटर पण हवा असेल या फॉर्मचा आपल्याला व्हर्टिकल सेंटर पण हवा असेल तर तो व्हर्टिकल सेंटर कसा आणायचा तर इथनंच तुम्ही डायरेक्ट रेफरन्स घेऊ शकता हा व्हर्टिकल सेंटर आहे नाही म्हणजे सेकंड जो आहे कॉलम अलाइन सेल्फ सेंटर वन ऑफ द थ्री कॉलम्स हा वाला जो आहे हा आपल्याला कॉलम अलाइन सेल्फ सेंटर जो आहे हा हा कॉलमला आहे हा कॉलम फोर घेतलाय आणि अलाइन सेल्फ सेंटर कॉल अलाइन सेल्फ सेंटर अलाइन सेल्फ सेंटर घेतलाय सेव्ह केला आणि होता मी ते परत रन करतो कॉल अलाइन सेल्फ सेंटर सेव्ह झाली की नाही फाईल आपली रिफ्लेक्ट होत नाही कॉल अलाइन सेल्फ सेंटर परत एक क्लास घेऊयात आपण क्लास कॉल फोर कॉल अलाइन सेल्फ सेंटर नाही अलाइन सेल्फ सेंटरला बघूयात एकदा व्ह्यू सोर्स करून कॉल कॉलम फोर अलाइन सेल्फ सेंटर वाला चालेला आहे कोड कॉल अलाइन सेल्फ सेंटर कॉल अलाइन सेल्फ सेंटर बघूया तर असा केला तर डायरेक्ट काम होत नाही सेल्फ सेंटर येतं पण तो तसा नाही नको आपल्याला असा सेंटर ठीक आहे पण याला सीएसएसनी सेंटरला खाली घेऊया त्याला सीएसएसनी याला सेंटरला घेऊयात ठीक आहे तसं करता येईल आपल्याला मग तसं करायचं असेल तर आपण याला याच डिव्हिजन टॅगला याच क्लासला आपण स्टाईल ऍड करूयात स्टाईल आपण एक काम करू स्टाईल वेगळी सीएसएस मध्ये वेगळी ऍड करू ठीक आहे एवढं चालणार तिथे आपल्याला युजर नेम पासवर्ड पाहिजे इथे ईमेल ऍड्रेसच्या ठिकाणी आपण इथे युजर नेम लिहूयात युजर नेम आणि इथे पासवर्ड आहे पासवर्ड इनपुट टाईप पासवर्ड इथे तुम्हाला जर काही एरर वगैरे शो करायची असेल तर ती एरर तुम्ही इथे शो करू शकता आता मला इथे हिची काहीच गरज नाही आहे चेक मी आउट वालाच हे लेबल घेतलेलं आहे चेक मी आउट फॉर्म क्लास ब्रुक इनपुट चेकबॉक्स पण मला नको आहे मला हे एवढंच असंच पाहिजे युजर नेम पासवर्ड आणि हे सबमिटचं असं बटन ठीक आहे सबमिटचं बटन तुम्हाला मोठा हवा असेल तरी घेऊ शकता प्रायमरी सेकंडरी वगैरे तुम्ही तसे बटन्स घेऊ शकता बटन्सचे क्लासेस जर तुम्हाला चेक करायचे असतील तर इथे का बटन सर्च करा बटन सर्च केला तर तुम्हाला ते बटनचे क्लासेस मिळतील आता हे प्रायमरी बटन आहे आपलं तुम्ही सक्सेस केलात तर तुम्हाला असं ग्रीन मधलं मिळेल तुम्ही वॉर्निंग केलात तर तुम्हाला असं मिळेल म्हणजे इनपुट क्लास बीटीएन प्रायमरीचे दिसतंय प्रायमरीच्या ऐवजी जर मी तर सक्सेस असं केलं आणि जर मी इथे येऊन बघितलं बटन तर काही बटन आपल्याला असं दिसतं लक्षात तुम्हाला हवे तसं ते बटन तुम्ही डिझाईन करू शकता त्याला प्रॉपर मला एक असं शेड शॅडो सेट करायचे तर इथे मी शॅडो सर्च करतोय शॅडोज यस शॅडोज मध्ये वेगवेगळ्या शॅडोज तुम्हाला दिसतील आता काही रेग्युलर शॅडो जी आहे रेग्युलर शॅडो आहे स्मॉल शॅडो दिसतीये नो शॅडो मध्ये काही असं दिसतंय तर आपल्याला ही एक रेग्युलर शॅडो जी आहे ना रेग्युलर शॅडो पाहिजे रेग्युलर शॅडो साठी आपल्याला क्लास कोणता युज करायचा शॅडो P3 MB BG व्हाईट राऊंडेड हे मी क्लास जो आहे हा क्लास मला सिम्पल ऍड करायचा आहे आणि तो क्लास मला या इथे ऍड करायचा आहे सिम्पल तो क्लास इथे येऊन ऍड केलाय आणि परत एकदा इथे येऊन रन करतोय ओके हा असा आपला शॅडो वाला फॉर्म क्रिएट झाला इथे शॅडो दिसते तुम्हाला असा शॅडो वाला फॉर्म आपला क्रिएट झाला ह्याला बॅकग्राऊंडला जेव्हा मी कलर इफेक्ट देईल ना ग्रॅडियंट कलर इफेक्ट वगैरे देईन हा अजून भारी दिसेल ह्याला आपल्याला वर्ण मार्जिन पण सेट करायचं मार्जिन टॉप सेट करायचं तर मी एक काम करतो त्याच्या हेड मध्ये मी स्टाईल टॅग एक ऍड करतो त्याच्या बॉडी सेक्शन आपण इथं स्टार्ट केलाय एक मिनिट हा बॉडी सेक्शन इथं स्टार्ट केला हेड इथला क्लोजिंग हा चुकीचा आहे बॉडी सेक्शन इथं ओपन
बॉडी सेक्शन खाली क्लोज एचटीएमएल क्लोज झालेला आहे. तर इथे आपला हेड सेक्शन जो क्लोज झालेला आहे याच्या आधी बघा इथे मी स्टाईल टॅग ऍड करतो. म्हणजे स्टाईल आपला जी लिहायची सीएसएस स्टाईल मध्ये बघा इथे लिहिणार आहे. डिझाईनिंग कोणाला करायचं आपल्याला, आपल्याला डिझाईनिंग करायचं या फॉर्मला, या कंटेनरला. या कंटेनरला अजून एखादी क्लास नेम वगैरे दिलं तरी आपल्याला चालणार आहे. कंटेनर मध्ये आपण याला नाव देऊयात एफ आर एम असं मी याला नेम देतो. क्लास नेम एफ आर एम पण दिलाय आणि एफ आर एमचं डिझाईनिंग आपण इथे करूयात. क्लास जर असेल तर डॉट ने ऍक्सेस करतो आपण. आणि या क्लास मध्ये मी इथे मार्जिन हायफन टॉप सेट करतोय. मार्जिन हायफन टॉप 25 व्हर्टिकल हाईट व्ही एच सेट करतो आणि इथे येऊन रन करतो. तर 25% व्हर्टिकल हाईटनी तो आपला फॉर्म सेंटरला आलेला दिसतोय. तर हे कधी दिसणार आपल्याला, जेव्हा ऍडमिन नुसतं असं करेल ना तेव्हा हे लॉग इन युजर नेम पासवर्ड असं दिसेल. आणि आता आपल्या इथे इथे दाखवायची किंवा इथे तुम्हाला काहीतरी शो करायचं, जसं मोठा एक जम्बोट्रॉन घेऊन त्याच्यामध्ये सांगायचं आहे लॉग इन एज ऍडमिन वगैरे, तर तुम्ही तसंही करू शकता. किंवा वरती याच्यामध्येच इथे एक तुम्ही वेगळा एक हे लिहा, लेबल लिहा आणि लॉग इन एज ऍडमिन असं तुम्ही वरती लिहिलं तरी चालणार आहे. जर ते करायचं असेल तर तुम्हाला इथेच एक वेगळा रो आपण क्रिएट करून घेऊयात किंवा इथे एक सिम्पल लेबल क्रिएट करून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आपण हेडिंग दिलं तरी चालणार आहे. लेबल मी एक सिम्पल इथे क्रिएट करून घेतो कॉपी. मी हेच कॉपी देऊन मी वगैरे ते पेस्ट करतो. युजर नेमच्या ठिकाणी आपण लॉग इन एज ऍडमिन, लॉग इन एज लॉग इन ऍडमिन, लॉग इन ऍडमिनिस्ट्रेशन ऍडमिनिस्ट्रेटर लॉग इन, बरोबर ना, ऍडमिनिस्ट्रेटर लॉग इन. लक्षात मी काय करतोय आता हे जरा थोडस फास्ट होणार आहे, तुम्हाला फक्त लक्षपूर्वक बघा. तुमचं आता हे सगळं बघून झालेलं आहे, करून झालेलं आहे म्हणून सांगतोय. आता हे ऍडमिनिस्ट्रेटर लॉग इन आणि पुढे युजर नेम दिसतंय. युजर नेमला पुढच्या मी लेबलमध्ये इथे स्लॅश बी आर करून पुढे ढकलतो. त्याला युजर नेम आपला खाली येईल का, आलं नाही, सेव्ह झालं नाही का. लेबल डिव्हिजन क्रिएट करायला पाहिजे. ठीक आहे, डिव क्लास इज इक्वल टू फॉर्म ग्रुप, फॉर्म हायफन ग्रुप. या फॉर्म ग्रुप मध्ये मला लेबल पाहिजे, ते लेबल कट करून वेस्ट इथे स्लॅश डिव्हिजन क्लोज. ठीक आहे, ऍडमिनिस्ट्रेटर लॉग इन. आणि हे जे हे आहे हेडिंग पार्ट ते लेबलला दिलेलं आहे, याला स्टाईल आपण ऍड करू. स्टाईल बॅकग्राऊंड हायफन कलर कोलन रेड, फक्त मी रेड देऊन बघतो, रेड ठेवणार नाही कलर. बॅकग्राऊंड कलर रेड यायला पाहिजे. बॅकग्राऊंड एन बॅकग्राऊंड हायफन कलर फॉर्म ग्रुप स्टाईल बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड हायफन कलर रेड कोलन यायला पाहिजे फॉर्म क्लास. एक मिनिट हा, मी हे लेबलला बॅकग्राऊंड कलर देतो, क्लोज करतो, क्लिक कट करतो हे आणि ही स्टाईल मी इथे मेन्शन करतो या लेबलला. ऍडमिनिस्ट्रेटर लॉग इन आणि ह्याला आपण पॅडिंग वगैरे सेट करूयात. पॅडिंग कोलन 10 pixels पॅडिंग काय झालं, पी ए डब्ल्यू एन जी पॅडिंग सेमी कोलन राहिला, पॅडिंग दिलाय. आणि याला आपण थोडस इथं लेफ्टला आणि राईटला पॅडिंग जरा जास्त सेट करू. पॅडिंग 10 pixels हे बरोबर आलंय. पॅडिंग लेफ्ट, पॅडिंग हायफन लेफ्ट कोलन 30 pixels ना 40 pixels देऊयात. त्या पिक्सेलची साईज तुम्ही तुमच्या डिस्प्लेच्या नुसार ठरवून घ्या. 40 pixels पॅडिंग लेफ्ट, 40 pixels कमी पडतंय, 80 pixels. आणि राईट ने पण आपण थोडस पॅडिंग 80 pixels ऍड करू. पॅडिंग राईट
adding right 80 pixel, save, adding right, अजून थोडस त्याला वाढवायला लागेल आपल्याला, adding left 100 च करूयात, ठीक आहे, 100 पिक्सेल लेफ्ट ने आणि 100 पिक्सेल राईट ने, त्याला आपला एवढा असा फॉर्म क्रिएट झाला. तुम्हाला थोडस एक कलर कॉम्बिनेशन जरा वेगळे यूज करा, अजून भारी दिसेल, चांगलं वाटेल. कलर कॉम्बिनेशन वगैरे तुम्ही वेगवेगळे ट्राय करू शकता. मी तर गुगल कलर पिकर यूज करणार आहे. कलर पिकर वेगवेगळे कलर तुम्हाला इथून घेता येतील. जे कलर्स हवेत जसे हवेत तसे घ्या. मला ह्या कुठला तरी रॅन्डम कलर मी घेतोय, असं कुठला तरी एक रॅन्डम कलर. या कलर कॉपी केला, या कॉपी केलेला हाच कलर जिथे रेड कलर डायरेक्ट टाकला ना, या रेडच्या ठिकाणी मी हा कलर मी स्पेसिफाय केला. ठीक आहे, ऍडमिनिस्ट्रेटर लॉग इन, या असं आपला लॉग इन पेज क्रिएट झालाय. बॅकग्राऊंडला तुम्हाला कुठला ग्रॅडियंट इफेक्ट वगैरे द्यायचा असेल तर गुगल करा सिंपल ग्रॅडियंट कलर इफेक्ट, ग्रॅडियंट कलर पिकर. ग्रॅडियंट कलर पिकर सीएसएस ग्रॅडियंट डॉट आयओ वरनं तुम्हाला घेता येतील. इथे ग्रॅडियंट वगैरे जर घ्यायचं असेल ना, तुम्हाला इथे दिसते का वरती ग्रॅडियंट कलर इफेक्ट, तुम्हाला हवाय त्याच्यामधलं तुम्हाला ग्रॅडियंट कलर इफेक्ट घेता येईल. आणि कमी जास्त तुम्हाला कसं करायचं आहे, इथे वरती दिसतंय काय, थोडस झूम इन करू बघा, आणि ही कोणता कलर किती वाढवायचा आहे वगैरे ते तुम्हाला ठरवता येतं. मिडल पोझिशन हे 0 वगैरे नाही काही, हे असे शॅडो मला ग्रॅडियंट कलर मधलं, आणि हे ट्रान्सपरन्सी किती हवी आहे, हे ट्रान्सपरन्सी पण तुम्हाला अशी इथे सेट करता येते. आणि ह्याचा जो काही कलर कोड वगैरे असतो, हे कलर कोड तुम्हाला इथून यूज करता येतात. आणि ह्याचा बॅकग्राऊंड मध्ये तुम्हाला लिनियर ग्रॅडियंट वगैरे हे हा कोड फक्त आहे ना, हा कोड फक्त कॉपी पेस्ट करायचा. हा कोड आपल्याला फक्त कॉपी पेस्ट करायचा तुम्ही शेड सेट सिलेक्ट करणार आहात. आणि कशा पद्धतीचं तुम्हाला ग्रॅडियंट इफेक्ट हवा आहे, अशा पद्धतीचा मला ग्रॅडियंट इफेक्ट हवा असेल तर हा असा ग्रॅडियंट आपण घेऊ शकतो. लक्षात, तर मी हा ग्रॅडियंट इफेक्ट घेणार आहे. मला हवाय तो कलर तुम्ही चूज करू शकता, हवाय तसं तुम्ही ते कमी जास्त करू शकता. ओके, इथनं या कलरमधनं किंवा या कलरमधनं तुम्ही हा जर असा घेतला ग्रॅडियंट इफेक्ट, त्याच्यावरती माझा फॉर्म येईल, बाजूलाही असं दिसेल. तर आता मी आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ओपॅसिटी किती ठेवायचे, ओपॅसिटी पण तुम्ही ठरवू शकता कशी घ्यायचे. तर मी ही ओपॅसिटी घेतली, याच्यासाठीचा जो कलर जनरेट व्हायला पाहिजे, सीएसएस जे जनरेट व्हायला पाहिजे, तर सीएसएस जनरेट झालाय, मी तो कॉपी केलाय, ठीक आहे ना. हे असं तुम्ही कॉपी करा किंवा इथनं कॉपी करून ठेवा, चालणार आहे. हे हा जो सीएसएसचा कोड आहे, हा सीएसएसचा कोड मी आपल्या इथे स्टाईलमध्ये बॉडीला सिम्पल ऍड करणार आहे. बॉडी टॅग बॉडी सिलेक्टर मध्ये मी हा ग्रॅडियंटचा कोड पेस्ट केला सिंपल, आणि परत इथे येऊन चेक करतो ग्रॅडियंट इफेक्ट. असं वाटतंय फॉर्म समजलं काय केलंय, कसं करायचं ते तुम्हाला फक्त सीएसएस हे इथे अप्लाय करायचं. ग्रॅडियंट कलर्स तुम्हाला हे फक्त इंटरनेटचा वापर कसं करायचा ना, हे एवढं कळलं पाहिजे. टूल्स हे यूज करता आले पाहिजे, बस. जास्त डोकं लावायचं नाही. प्रोजेक्ट डिझाइन करण्यासाठी आपल्याला सगळे यावं लागतं अशातला भाग नाही. ज्यांना गुगल चांगलं यूज करता येतं, ज्यांना हे कळतं की बाबा काय सर्च करायला पाहिजे, त्यांना प्रोजेक्ट जमतो. तर हा आपला मेन लॉग इन फॉर्म डिझाईन झालाय. तर युझिंग प्युअर सीएसएस आपण केलेलं आहे की नाही. मला जसं कलर इफेक्ट वगैरे घ्यायचे, ते कलर इफेक्ट तुम्ही इथनं घ्या. सीएसएस ग्रॅडियंट म्हणून वेबसाईट आहे, मी या वेबसाईटची लिंक चॅट विंडो मध्ये कॉपी पेस्ट केली आहे. आली का सीएसएस ग्रॅडियंट डॉट आयओ. मला याच्यावर ना वेगवेगळे जेवढे पाहिजे तेवढी म्हणजे जवळपास 65 लाख ग्रॅडियंट्स क्रिएट होतात. मला हवाय तसा ग्रॅडियंट तुम्ही इथे घेऊ शकता.
हवाय तसा, ठीक आहे ना. तर हे लॉग इनचा ऍडमिनिस्ट्रेटर लॉग इनचा फॉर्म आपला क्रिएट झाला. आता आपल्याला काय करायचंय, याला क्लिक करून आहे ना, याच्यावरती क्लिक केल्यानंतर, याच्यावरती क्लिक केल्यानंतर युजर नेम पासवर्ड टाकला, जेव्हा सबमिट म्हणेल युजर, सबमिटच्या ऐवजी आपण इथे लॉग इनचं बटन घेऊयात. अजून एक लॉग इनचं बटन जे दिसतंय ना, हे लॉग इनचं बटन मला हे एवढं मोठं पाहिजे या साईजचं. तर तसं करता येईल तुम्हाला, आता एवढं ठेवलं तरी चालणार आहे, ठीक आहे, काय हरकत नाही, आपण एवढंच ठेवूयात. त्याच्यामध्ये जास्त वेळ घालवायला नको आपल्याला, डिझायनिंगमध्ये जास्त वेळ नाही घालवायचा. मेन आपलं जे एस पी जे राहिले ते जे एस पी कम्प्लीट करूयात. तिथं फक्त सबमिट नाव न देता मी इथे बटन टाईप सबमिटच्या ऐवजी इथे मी लॉग इन असं नाव देतो. लॉग इन, जे लॉग इन मला इथे लॉग इन म्हणून दिसणार, ठीक आहे ना. मी लॉग इनच्या मागे पुढे थोडासा असा स्पेस दिला तुम्ही, किंवा इथे तुम्ही याला सी एस एस ऍड करून ह्याला बटनला तर मोठं जरी केलात, विड्थ जरी मोठी केलात तरी चालेल. आय डी, ईमेल, हेल्प कंट्रोल, ईमेल हेल्प, ठीक आहे. त्याला आपण स्टाईल जर दिली, स्टाईल इज इक्वल टू कोलन डबल कोटच्या आतमध्ये आपण विड्थ, विड्थ आपण 100% जर सेट केली तर किती येते बघूया ती. सेफ आणि इथे आपण रन, 100% ही विड्थ का एवढी आली. आणि ह्याचा कलर आणि ह्याचा कलर मी जर सेम ठेवला किंवा अजून थोडासा वेगळा कुठला कलर दिला तर ते अजून इफेक्टिव्ह दिसेल. आता इथे जे आपण शॅडो इफेक्ट घेतला होता तो इथे शॅडो इफेक्ट तेवढा दिसत नाहीये, शॅडो इफेक्ट तेवढा दिसत नाही. त्यामुळे तुम्ही ठरवा इथे तुम्हाला कसला फॉर्म वगैरे डिझाईन करायचं, बॅकग्राऊंड कशी घ्यायची, जेणेकरून ती शॅडो पण अजून भारी दिसेल, तसं तुम्ही ते करू शकता. पण मला हा इफेक्ट चांगला मिळतोय मागचा असा प्रकाशमय, नाही का. तर ते ठीक आहे, आपण तसंच ठेवूया त्याला. आणि 100% विंडने लॉग इन आलंय. फक्त लॉग इनचा जो कलर द्यायचा लॉग इन बटनला, तो या सक्सेसमुळे जो आलेला कलर आहे ना, मला बीटीएन क्लास फक्त युज करतो मी. आणि बटन घेतो, नॉर्मल बटन घेतो, हे नॉर्मल बटन हे काही असं दिसतंय. याला ग्रॅडियंट इफेक्ट देऊयात आपण, याला आपण ग्रॅडियंट इफेक्ट देऊयात. तर मी या बटनला असं कुठला तरी एक असा ग्रॅडियंट इफेक्ट सेट करूयात, ठीक आहे. असं ग्रॅडियंट नकोय, तर आपल्याला असा ग्रॅडियंट इफेक्ट पाहिजे. दोन्ही साईडनी पण तोच कलर झालाय का, रेड आणि असं काहीतरी. हे जे सी एस एस जनरेट झालंय कॉपी, आपल्याला कुणाला सी एस एस ऍड करायचंय, बटनला सी एस एस ऍड करायचं, राईट. तर आपण बीटीएन क्लासला इथे कोड करूयात, बीटीएन क्लासला इथे मी कोड करतोय डॉट, किंवा बीटीएन क्लासच्या ऐवजी मीला एक आय डी ऍट्रिब्यूट सेट करतो. आय डी इज इक्वल टू लॉग इन, आपण आय डी घेतलाय लॉग इन. आणि इथं आपण लॉग इनला जे डिझाईनिंग करतोय ते आय डी आहे ना, मग हॅशने ऍक्सेस करतो लॉग इन. आणि इथे लॉग इन देऊन आपण तो कोड इथे पेस्ट केला, कोड इथे आपण पेस्ट केला, सेव्ह करतो मी फाईल. आणि इथे येऊन परत इथं चेक करतो, तर हा ग्लॅडियंट इफेक्ट आपल्याला असा दिसतोय, ठीक आहे. तर तुम्हाला असे वेगवेगळे बटनला पण कलर देता येईल, क्लिअर आहे. आता तुम्ही डिझायनिंगवरती कितीही काम केलं तरी ते कमीच असणार आहे. तुम्हाला जेवढं डिझायनिंग भारी बनवता येईल तेवढं डिझायनिंग तुम्ही भारी बनवू शकता. असे बटन्स वगैरे वेगळे क्रिएट करा, तुम्हाला हेडिंगला पण असं वेगळं काहीतरी करायचं असेल तर ते वेगळं पण तुम्ही असं काहीतरी करू शकता. जसं इथे मी विड्थ त्याला 100% दिले ह्याला, तसं याला पण तुम्ही विड्थ 100% देऊन केला तरी चालणार आहे. म्हणजे आपण त्या याच्यामध्ये बॅकग्राऊंड कलर पॅडिंग वगैरे देत बसलो होतो ना, पॅडिंग बिडिंग न देता आतापर्यंत जसं 100% विड्थ जे सीट सेट केली एलिबलला, तसं 100% विड्थ सेट करून बघा येते का. इथं चेक करूयात आपण विड्थ 100% ना, सेफ. दोन्ही परत रन करतो, झालंय का रन चेंजेस. विड्थ 100% सेट झालीये. आपल्याला पॅडिंग लेफ्ट राईट जी पॅडिंग हवी होती, पॅडिंग चेंजेस झाले. तर मी पॅडिंग पॅडिंग चारही बाजूने आपण 15 पिक्सेलचं पॅडिंग सेट करू,
ठीक है ना, आणि टेक्स्ट अलाइन अलाइन सेंटर करो, टेक्स्ट अलाइन सेंटर करो, सेव सेव आणि ते मी रन करो। आता हे ह्याचं तर झालं काम आपलं, आता हे फॉर्म डिझायनिंग झालंय। आता मी या फॉर्म मध्ये मी इथे युजर नेम टाकेन, युजर नेम ॲडमिन टाकेल, पासवर्ड ॲडमिन टाकेल, जे काही युजर नेम पासवर्ड असेल टाकून जेव्हा मी लॉग इन बटन वरती क्लिक करेन तेव्हा युजर नेमचं ईमेल हेल्प पेज दिसते ना, इनपुट टाइप ईमेल मुळे आलंय। तर आता हे HTML 5 व्हॅलिडेशन आहे, तर इनपुट टाइप ईमेलच्या ऐवजी इनपुट टाइप टेक्स्ट करतो मी। हे जे व्हॅलिडेशन इथे येत होतं ना मगाशी, काही हे ऍट द रेट पाहिजे असं वगैरे, तर ते आता येणार नाही कारण तिथे इनपुट टाइप टेक्स्ट केलंय। मी ते नुसतं ऍडमिन इथे ॲडमिन टाकून जेव्हा मी लॉग इन वरती क्लिक करेन तेव्हा ऍडमिनच्या पुढे आपल्याला कुठेतरी जायला पाहिजे। मग कुठे जायला पाहिजे, तर आपलं युजर नेम आणि पासवर्ड हे जे काही टाकलेलं आहे ते युजर नेम पासवर्ड आपल्याला चेक करायचं डेटाबेस मध्ये की तसा युजर आहे का एक्झिस्ट नाही आहे। हा आणि पासवर्ड आपला चेक करायचा आहे, आणि ते चेक करून जर करेक्ट असेल तर त्याला ऍडमिनचा डॅशबोर्ड दाखवायचा। तर आता इथे आपल्याला दुसरी फाईल चेक करायची आहे की लॉग इन ऑथेंटिकेट करायचं आहे की नाही। मग इथे आपण ऍडमिन वरती राईट क्लिक करू, राईट क्लिक करून आपण एक न्यू JSP फाईल बनवत आहे, त्याला नाव देतो लॉग इन ऑथेंटिकेट, लॉग इन चेक, लॉग इन चेक नाही, ऑथेंटिकेट डॉट JSP नावाने आपण फाईल केली, ऑथेंटिकेट डॉट JSP नावाची ही फाईल क्रिएट केली। फिनिश म्हणतो मी इथेच ऑथेंटिकेट डॉट JSP क्रिएट केले। या ऑथेंटिकेट डॉट JSP फाईल मध्ये, ऑथेंटिकेट डॉट JSP फाईल मध्ये आपल्याला या फाईल मधन जो काही डेटा येईल ना, या फाईल मधन जो काही डेटा येईल तो या ऑथेंटिकेट डॉट JSP फाईलला पाठवायचा आहे। तो कधी पाठवणार, या इनपुट टाइप सबमिटच्या क्लिकवर पाठवणार। आता ते कुपलीनर आपण, तर या फॉर्म मध्ये ऍक्शन ऍट्रिब्यूट आणि ऍक्शनला आपण आपल्या त्या JSP फाईलचं नाव द्या आणि मेथड इज इक्वल टू तुम्ही गेट पोस्ट जे काही लिहायचं आहे ते लिहा, युजर नेम आणि पासवर्ड सेट करा। क्लिअर? गेट पोस्ट काही लिहिलं तरी आपण तिकडे रिक्वेस्ट डॉट गेट पॅरामीटरनेच डेटा ऍक्सेस करणार आहोत, बरोबर। तर हे आता मी जेव्हा इथं मी परत एकदा रिफ्रेश करतो, तर मी युजर नेम काहीतरी टाकतोय, पासवर्ड काहीतरी टाकतोय, लॉग इन वरती क्लिक करतोय, तेव्हा इथे चाललंय आपण ऑथेंटिकेट डॉट JSP ला। आलं लक्षात? ऑथेंटिकेट डॉट JSP ला चाललंय। आता या ऑथेंटिकेट डॉट JSP फाईल मध्ये आपल्याला इथला युजर नेम आणि पासवर्ड घेऊन जायचंय। आता इनपुट टाईप टेक्स्ट आहे, याला ID दिलेला आहे, याला नेम दिलेलं नाहीये, तर आपण याला ID ऐवजी इथे नेम दिला तरी चालेल। हे ID लागणारच नाही असं तुम्हाला इथे जर काहीला डिझायनिंग करायचं असेल तर लागेल ते, अदरवाईज याची काही गरज नाही। इथे मी नेम देतो याला, नेम इज इक्वल टू TXT यू नेम असं नेम दिलंय, आणि पासवर्डचा जो टेक्स्ट बॉक्स आहे त्याला पण आपण नेम देऊयात, नेम इज इक्वल टू TXT पास असं नाव दिलंय। जेव्हा मी इथे क्लिक करेन परत एकदा, जेव्हा मी क्लिक करेन, युजर नेम टाकलाय, पासवर्ड टाकलाय, लॉग इन म्हणतोय, तेव्हा इथे चाललंय बघा, TXT युनेम चाललाय अँड TXT पास पण चाललाय। TXT युनेम आणि TXT पास हे जे काही चाललंय ते कुठे चाललंय, तर ऑथेंटिकेट डॉट JSP फाईलला चाललंय। तर ऑथेंटिकेट डॉट JSP जी फाईल आहे, या फाईल मधून आपण त्या दोन्ही व्हॅल्यू रीड करूयात, त्या डेटाबेस मध्ये चेक करूयात, जर करेक्ट असेल तर लॉग इन देऊयात, नसेल तर इनव्हॅलिड सांगूयात। म्हणजे तेवढं करूयात आपण। आता बघा, मी इथे JSP ची स्क्रिप्टलेट टॅग आधी मेन्शन करतो, इथे ह्याच्यामध्ये आपल्याला जावाचा सगळा कोड लिहिता येईल। तुम्हाला व्हेरिएबल जर काही डिक्लेअर करायचे असतील तर डिक्लेरेशन टॅग आहे आपल्याकडं, %!! म्हणजेच डिक्लेरेशन टॅग झाली। टॅग्स तुम्ही बघितलेले असतील असं माझं कन्सिडरेशन आहे। हा, तर ही डिक्लेरेशन टॅग आहे, डिक्लेरेशन टॅग मध्ये मी युजरकडनं एक युजर नेम घेणार आहे आणि दुसरा पासवर्डची एक स्ट्रिंग घेणार आहे, PS असे दोन व्हेरिएबल मी इथं डिक्लेअर केले, ठीक आहे ना, व्हेरिएबल्स आपण दोन डिक्लेअर केले। तर आता हे
युजर नेम आणि पासवर्ड जे काही युजर टाकतो ते आता रीड करूयात. रीड कसं करायचं, तर पहिला युजर नेम मध्ये यूएन मध्ये आपल्याला रीड करायचे रिक्वेस्ट रिक्वेस्ट डॉट गेट पॅरामीटर. कोणतं पॅरामीटर? टीएक्सटी युनेम पॅरामीटर मधली व्हॅल्यू. रिक्वेस्ट डॉट गेट पॅरामीटर ने युनेम मधली व्हॅल्यू मिळाली, ती आपण यूएन मध्ये ठेवली. त्यानंतर पीएस पासवर्ड मधली व्हॅल्यू किंवा पास नावाने एक व्हेरिएबल घेऊयात. रिक्वेस्ट डॉट गेट पॅरामीटर ही मेथड, रिक्वेस्ट डॉट गेट पॅरामीटरला आपण टीएक्सटी पास नावाची जी काही व्हॅल्यू आहे ती एंटर करतो. ठीक आहे, पासला हा इथं पीएएसएस व्हेरिएबल घेऊयात आपण. पीएएसएस पासवर्ड. त्यानंतर इथे आपल्याला हे चेक फक्त डिस्प्ले करून बघायचं एकदा. आउट डॉट प्रिंट नी युजर नेम काय येत आहे, युजर नेम काय मिळते आपल्याला, युजर नेम मिळते प्लस करून आपण यूएन प्रिंट करूयात, प्लस करून आपण इथे पासवर्ड काय येतो ते पासवर्ड पण आपण इथे प्रिंट करून बघायला काय हरकत नाही का. तुम्ही प्लस करून पासवर्ड फक्त व्हॅल्यूज येत आहेत की नाही इथपर्यंत हे एवढं चेक करायचं, बस दुसरा काही याचा पर्पज नाही आहे. एंटर करतोय तर इथे मला युजर नेम आणि पासवर्ड, युजर नेम आणि पासवर्ड जे काही येत आहेत ते दिसत आहेत. आधी पण आपला पर्पज काय, हे दाखवायचा पर्पज आहे का आपला, तर नाही. फक्त येतात का नाही बघायचं होतं, तर येत आहे कॅच होत आहे. आता हे आपल्याला डेटाबेस मध्ये आहेत का नाही हे चेक करायचं, जर असेल तरच त्याला डॅशबोर्डला पाठवायचं, नसेल तर परत त्याला सांगायचं की बाबा रे युजर नेम आणि पासवर्ड काहीतरी चुकीचं आहे, परत टाक मी तुला लॉग इन देतो. आता इथे आपण ते चेक कसं करणार, तर आपल्याला इथे क्वेरी फायर करावं लागेल. क्वेरी फायर करायची तर कोणती, तर आपण क्वेरी जी फायर करणार आहोत ती ही फायर करणार आहोत, सिलेक्ट स्टारची क्वेरी. सिलेक्ट तर आता युजर नेम आणि पासवर्ड जर तुम्ही बघितलं इथे, तर डिस्क्राईब करतो मी ऍडमिन टेबल. तर इथे ही युजर नेमची की जी आहे ही प्रायमरी की आहे, म्हणजे ही रिपीट होणार नाही, युजर नेम रिपीट होणार नाही. युजर नेम रिपीट जर होणार नसेल तर मी जर त्याचा काउंट घेतला, म्हणजे सिलेक्ट काउंट स्टार फ्रॉम ऍडमिन वेअर युनेम इज इक्वल टू ऍडमिन, युनेम इज इक्वल टू ऍडमिन अँड यू पास इज इक्वल टू ऍडमिन असंच लिहिलंय मी, तर मला इथं काउंट झिरो मिळतोय, काउंट झिरो मिळतोय. कारण माझा इथला पासवर्ड जो आहे हा ऍडमिन 123 आहे आणि मी टाकलाय ऍडमिन, तर मॅच होत नाही, म्हणजे काउंटर झिरो मिळाला. हा काउंटर जर झिरो मिळाला तर याचा अर्थ तुमचं लॉग इन क्रेडेन्शियल चुकले, युजर नेम किंवा पासवर्ड चुकलाय. पण जर युजर नेम पासवर्ड दोन्ही करेक्ट असतील, युजर नेम 123 आणि पासवर्ड 123 वगैरे टाकला, तर हे मला क्रेडेन्शियल करेक्ट आहेत, मला काउंट 1 मिळणार आहे. ठीक आहे, तर आपण हेच चेक करणार की काउंट 1 आहे का 0 आहे. जर काउंट 1 असेल तर लॉग इन करेक्ट आहे, लॉग इन डिटेल्स करेक्ट आहेत, त्याला आपण लॉग इन करणार आणि डॅशबोर्ड शो करणार. नसेल तर त्याला सांगणार की युजर नेम किंवा पासवर्ड रॉंग आहे, त्याला परत लॉग इन करायचं, परत ट्राय करायचं. ते चेक करण्यासाठी आधी आपल्याला इथे प्रिपेअर्ड स्टेटमेंटचा एक ऑब्जेक्ट क्रिएट करावा लागेल. तर इथं मी प्रिपेअर स्टेटमेंट पी एस इज इक्वल टू कॉन डॉट प्रिपेअर्ड स्टेटमेंट चा ऑब्जेक्ट, आणि या प्रिपेअर्ड स्टेटमेंट मध्ये मला क्वेरी पास करायचे सिलेक्ट काउंट स्टार फ्रॉम ऍडमिन वेअर यू नेम इज इक्वल टू प्लेस होल्डर अँड यू पास, है ना, यू नेम आणि यू पास हीच क्वेरी फायर केली ना आपण. यू नेम अँड यू पास इज इक्वल टू क्वेश्चन मार्क अँड यू पास इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. ठीक आहे ना, आणि या युजर नेम आणि पासवर्डच्या ठिकाणी आपण आता क्वेरीज सेट करायच्या. प्रिपेअर स्टेटमेंट क्रिएट स्टेटमेंट प्रिपेअर काहीतरी रॉंग होतं इथे. प्रिपेअर स्टेटमेंट का प्रिपेअर्ड स्टेटमेंट, प्रिपेअर स्टेटमेंटला एरर, प्रिपेअर स्टेटमेंट
सर तुम्ही आर ई डी नाही दिलं, पुढं दिलंय पण तिथे नाही दिलं. हाँ इथे प्रिपेअर्ड आहे, इथे प्रिपेअर आहे, एक मिनिट हा, प्रिपेअर्ड स्टेटमेंट आणि इथे प्रिपेअर स्टेटमेंट, प्रिपेअर्ड स्टेटमेंटचा ऑब्जेक्ट प्रिपेअर्ड स्टेटमेंट, प्रिपेअर स्टेटमेंट स्टेटमेंट एसटीएटी बरोबर आहे ना, प्रिपेअर्ड नाव बरोबर आहे आपला, सर पी कॅपिटल इथला पी कॅपिटल क्लास नेम आहे हे बरोबर आहे, हे इथला पी स्मॉल आहे, प्रिपेअर स्टेटमेंट प्रिपेअर पी आर ई पी आर ई स्टेटमेंट कॉनला एरर असेल तर काही गरज नाही, आपण कनेक्शनला काय घेतलं होतं, कॉनच घेतलं होतं ना, कनेक्ट मध्ये कनेक्शन कॉनच घेतला होता, कनेक्शन तर आपण ऍड केलेलंच आहे, थांबा इथे आपण ही कनेक्शनची जी फाईल जी आहे ना ती इम्पोर्ट केली नाही आहे ना, कनेक्शनची कनेक्ट डॉट जे एस पी फाईल जी आहे ती आपल्याला इम्पोर्ट करायची आहे, तर ही आधी इम्पोर्ट करून घ्या, ते इन्क्लूड करूयात, इन्क्लूड केली केली फाईल कनेक्ट डॉट जाते, कनेक्ट डॉट जे एस पी जी आहे ती कुठं आहे तर इथे बाहेर आहे, बाहेर म्हणजे पॅरेंट डिरेक्टरी मध्ये, म्हणून डॉट डॉट स्लॅश कनेक्ट, ठीक आहे ना, या सगळ्या एरर्स रिमूव्ह झाल्या, प्रिपेअर्ड स्टेटमेंट पी एस इज इक्वल, आता कनेक्शन मी एकाच ठिकाणी बनवलंय, इथे वेगळं करत बसायची काही गरज नाही, बाहेर असेल मेन या डिरेक्टरी मध्ये असेल तर नुसतं कनेक्ट डॉट जे एस पी, आणि आतमध्ये ऍडमिन मध्ये आहे त्यामुळे एक फोल्डर बाहेर येऊन मग तिथली कनेक्ट ऍक्सेस करायची, म्हणून डॉट डॉट स्लॅश डॉट डॉट म्हणजे पॅरेंट डिरेक्टरी, आता इथे आपल्याला सिलेक्टची क्वेरी आपण फायर केली, ठीक आहे ना, सिलेक्टची फायर क्वेरी फायर केल्यानंतर आपल्याला इथे रिझल्ट सेट मिळणार आहे, आता हे रिझल्ट सेट मिळायच्या आधी आपल्याला इथे या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी व्हॅल्यू सेट करायचे आहेत, तर व्हॅल्यू कशा सेट करणार आपण, पी एस डॉट सेट स्ट्रिंग वन कॉमा, पहिल्या फर्स्ट पोझिशनला आपल्याला युजर नेम पास करायचं आहे, आणि पी एस डॉट सेट स्ट्रिंगला सेकंड पोझिशनला पासवर्ड सेट करायचं बरोबर, आणि आता आपल्याला ही क्वेरी फायर करायचं, तर फायर करण्यासाठी एक्झिक्यूट क्वेरी एक्झिक्यूट नॉन क्वेरी हे फंक्शन आहेत सगळे, तर आपण इथे एक्झिक्यूट क्वेरी आपल्याला जेव्हा सिलेक्ट स्टारची क्वेरी फायर करायची असेल तेव्हा एक्झिक्यूट क्वेरी फंक्शन आपण यूज करतो, एक्झिक्यूट क्वेरी, तर पी एस डॉट एक्झिक्यूट क्वेरी फंक्शनला आपण एक्झिक्यूट क्वेरी फंक्शनला आपण कॉल करतो, एक्झिक्यूट क्वेरी फंक्शन जे आहे एक्झिक्यूट क्वेरी फंक्शन आपल्याला रिझल्ट सेट रिटर्न करेल, म्हणून रिझल्ट सेटचा एक ऑब्जेक्ट रिझल्ट सेट आर एस मध्ये हा रिझल्ट स्टोअर करूयात, आता रिझल्ट सेट जो आहे तो रिझल्ट सेट आपल्याला रिझल्ट सेट मध्ये काय मिळेल, आपल्याला रिझल्ट सेट मध्ये हा झिरो किंवा हा वन मिळेल, पण आपला जो पॉइंटर असतो तो बिफोर रेकॉर्ड असतो, बिफोर रेकॉर्ड असतो तर आपल्याला एक फर्स्ट रेकॉर्ड पुढे मूव्ह करायचं, तर आर एस डॉट नेक्स्ट करून आपण एक रेकॉर्ड पुढे जाणार आहोत, आर एस डॉट नेक्स्ट करून एक रेकॉर्ड पुढे जाणार आहोत, तुम्हाला आता डेटाबेसची लेक्चर बघितले असतील तुम्ही तर तुम्हाला लक्षात येत असेल हे, आणि इथे आपण चेक करणार आहोत इफ आर एस जी पोझिशन आहे आपली, आता पहिली पोझिशन आर एस डॉट गेट स्ट्रिंग वन जर मी केलं तर मला ती झिरो किंवा वन मिळेल, मी चेक करतो इफ आर एस डॉट गेट स्ट्रिंग ऑफ झिरो गेट स्ट्रिंग झिरो इज ग्रेटर दॅन झिरो असेल तर लॉग इन सक्सेसफुल असणार आहे, आर एस डॉट गेट स्ट्रिंग डिफाइंड फॉर आर्ग्युमेंट टाइप स्ट्रिंग स्ट्रिंग आर एस डॉट गेट स्ट्रिंग काउंट मिळणार आहे, तर गेट स्ट्रिंगच्या ऐवजी आपण गेट इंट जर केलं तर बघूया, आता एक मिनिट आर एस डॉट गेट इंट झिरो पोझिशनला जर ग्रेटर दॅन झिरो व्हॅल्यू असेल
तर आपण अलर्ट मध्ये लॉग इन सक्सेसफुल देऊयात. हे लॉग इन सक्सेसफुल जे द्यायचं ते मला स्क्रिप्ट मध्ये ऍड करायचं ना. लॉग इन सक्सेसफुलचा एक अलर्ट कन्फर्म डायलॉग बॉक्स द्यायचा. तर आपण कन्फर्म डायलॉग बॉक्स आपला हा असतो जावा स्क्रिप्ट मध्ये, त्यामुळे इथे मला जेएसपीचा स्कोप कम्प्लीट करावा लागेल. बघा इथे जेएसपीचा स्कोप जो चालू झाला होता हा इथे मी क्लोज करून टाकला. इथे मी स्क्रिप्टचा कोड लिहिणार आहे, इथे मी जे स्पेस बनवलाय आणि इथे परत जेएसपीचा कोड मी ऍड करेन. म्हणजे या ओपनिंग आणि क्लोजिंग ब्रॅकेटच्या आतमध्ये मी स्क्रिप्टचा कोड टाकतो. स्क्रिप्ट जावा स्क्रिप्ट, या स्क्रिप्ट मध्ये मी इथे स्क्रिप्टला काय राहिली आता मल्टिपल अनोटेशन फाउंड एट दिस लाईन स्टार्ट टॅग स्क्रिप्ट नॉट क्लोज प्रॉपरली एक्सपेक्टेड सियारा पेटे. ठीक आहे, इथं आपण स्क्रिप्ट मध्ये स्क्रिप्ट नॉट क्लोज प्रॉपरली नॉट क्लोज था क्लोज. ठीक आहे सोड, ओपनिंग क्लोजिंग बरोबर आहे, याला व्हॅल्यूज पण देऊयात आपण. इथे आपण स्क्रिप्ट मध्ये टाकूयात कन्फर्म, म्हणजे इफ मध्ये टाकूयात इफ कन्फर्म. आणि हे कन्फर्म काय करायचं आपल्याला, कन्फर्म मध्ये लॉग इन सक्सेसफुल सक्सेसफुल. आणि हे लॉग इन सक्सेसफुल झाल्यानंतर इथे आपल्याला त्यांना ओके वरती क्लिक केलं तरी लोकेशन इज इक्वल टू आपल्याला ऍडमिन डॅशबोर्ड दाखवायचं. ऍडमिन डॅशबोर्ड डॉट जे एस पी ला रिडायरेक्ट करायचंय, एल्स लोकेशन इज इक्वल टू तरी ऍडमिन डॅशबोर्ड लाच रिडायरेक्ट करायचं दोन्ही केस मध्ये. लोकेशन सेमच असणार आहे ऍडमिन डॅशबोर्डच. या आपण केस मध्ये दुसरं थांबले केस मध्ये, ठीक आहे ना. स्क्रिप्ट आणि याला एल्स मध्ये आपण ही स्क्रिप्ट मी परत कॉपी करतो. आणि जर याला एल्स लिहिलं आपण म्हणजे युजर नेम आणि पासवर्ड जर रॉंग असेल तर काय, तर आपण परत हे स्क्रिप्ट लेट टॅग येत नाही क्लोज करतोय. इथे मी माझा कोड लिहिल ब्रॅकेटच्या नंतर इथे मी कोड लिहिन, या स्क्रिप्टला मी इथे ऍड करतो. आणि ही स्क्रिप्ट संपल्यानंतर परत माझा स्क्रिप्ट जावाचा चालू होईल, ज्यामध्ये माझा हा स्क्रिप्टचा ब्रॅकेट क्लोज झाला. इथे पण कन्फर्म डायलॉग बॉक्स लॉग इन सक्सेसफुलच्या ऐवजी इथे एल्स पार्ट मध्ये आपण इनव्हॅलिड युजर नेम और पासवर्ड इनव्हॅलिड युजर नेम और पासवर्ड झालं बसूया झालं माझं इनव्हॅलिड युजर नेम और पासवर्ड. आणि ह्याला आपण रिडायरेक्ट कुठे करणार आपण परत इंडेक्स डॉट जी एस पी ला, याच फॉर्म मधल्या इंडेक्स डॉट जी एस पी ला रिडायरेक्ट करूयात. म्हणजे इनव्हॅलिड युजर नेम आणि पासवर्ड जर असेल तर इंडेक्स डॉट जी एस पी ला परत रिडायरेक्ट करूयात. वरच्या स्क्रिप्टला खाली इथल्या स्क्रिप्टला एरर आली, इथे एरर नाही आली. बघूयात काय एरर आहे ती, नक्की एकदा रन करून बघूयात आपण काय प्रॉब्लेम होतोय. इथे मी रिफ्रेश केलाय, इथे मी युजर नेम काहीतरी टाकतोय पासवर्ड काहीतरी टाकलाय जे डेटाबेस मध्ये नाही आहे. इथे आलोय आपल्याला एरर, काय एरर असत, सर्व्हर अनकाउंट फुलफिलिंग द रिक्वेस्ट पास नो सुटेबल ड्रायव्हर फाउंड बर 3308 एसक्यूएल एक्सेप्शन ड्रायव्हर फाउंड नो एज कारण नो सुटेबल ड्रायव्हर फाउंड फॉर सिलेक्शन ऑफ मास्क 3308 काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. MySQL 4.3.3.0.8 बरोबर आहे, कनेक्शन पण आपलं इस्टॅब्लिश झालेलंच आहे ऑलरेडी. कनेक्टची फाईल जर मी डायरेक्ट टाकली तर स्क्रिप्टच्या इथे एरर येतील काहीतरी, नाही ते एचटीएमएल मध्ये काहीतरी आपल्याला प्रॉब्लेम आहे तो, त्याचा काही इश्यू नाही आहे. स्क्रिप्टला पॉइंट करत नाही, ड्रायव्हरची काहीतरी एरर शो करते ना आपल्याला, याला एरर म्हणतेस ना तू, ही एरर नाही आहे त्याचा इश्यू नाही आहे तो. म्हणजे असं कधी कधी होतं की या इक्लिप्सच्या आयडीला आपल्या
एचटीएमएलच्या स्क्रिप्ट प्रॉपर मॅच होत नसतील ना तर तसे एरर्स येतात, तेव्हा आपण इग्नोर करून कोड रन करून बघायचं एकदा. आता इथे माझी SCRIPT या स्क्रिप्टला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण मी हो इथली पण हीच कॉपी केलेली आहे ना, आणि इथे एरर दाखवते इथे नाही दाखवते, तर काही संबंध नाही. ओके मी इंटरनल सर्व्हर एरर आहे इन्क्लूड फाइल डॉट डॉट कनेक्ट डॉट JSP नो सुटेबल ड्रायव्हर फाउंड, ड्रायव्हर फाउंड होत नाही. मग डॉट JDBC लोकल होस्ट कनेक्ट डॉट JSP ला काम करत आहे. कनेक्टेड टू डेटाबेस इथे तर मिळते आपल्याला, कनेक्टेड टू डेटाबेस इथे काहीच प्रॉब्लेम नाही. आम्ही काम करतो, ही जी फाईल आहे ना ही कनेक्ट वाली कम्प्लीट फाईल, हा कम्प्लीट फाईल मी इथे एक नवीनच क्रिएट करतो. मे बी 5000 काही इश्यू असेल तर तो इथे सॉल्व्ह होईल. JSP फाईल नाव मी कनेक्ट डॉट JSP देतो आणि कनेक्ट डॉट JSP मध्ये हाच कोड कॉपी पेस्ट करतो. ठीक आहे, तोच कोड कॉपी पेस्ट केलेला सिम्पल. आणि आताची जी आपली इंडेक्स डॉट JSP फाईल आहे फॉर्म ऍक्शन मध्ये ऑथेंटिकेट मध्ये कनेक्ट वाली इथलीच फाईल लोड करतो, सेव्ह करतो. म्हणजे ऍडमिन मधली कनेक्ट डॉट JSP क्लोजिंग ठीक आहे ना. एकदा बघूयात आपण परत. युजर नेम ऍडमिन, पासवर्ड ऍडमिन 123, लॉग इन. लाईन नंबर 19 ला एरर आहे. हा ती मगाशी जी ड्रायव्हर नॉट फाउंड ची एरर होती ना, ड्रायव्हर नॉट फाउंड ची एरर गेली आपली. कॉलम इंडेक्स आउट ऑफ रेंज असं दिलंय, म्हणजे कॉलम इंडेक्स जो आपल्याला इथे 0 घेतलाय ना आपण, तो इंडेक्स 0 नाही, इंडेक्स 1. परत सॉल्व्ह करूयात आपण हे. इंडेक्सिंग 1 पासून स्टार्ट होत, तर ऍडमिन 123 इथे एरर्स दिसला नाही, पण रिडायरेक्शन तरी यायला पाहिजे. गेट इंट किंवा गेट स्ट्रिंगच करतो मी, गेट स्ट्रिंग 1 डॉट इक्वल्स 1 आहे का, इक्वल 1 असेल तर हे येईल. लाईन नंबर 19 डिफॉल्ट एरर हँडलर जावा एरर नियर ऑकर्ड एट लाइन नंबर इन JSP फाइल FRS डॉट गेट स्ट्रिंग 1 डॉट इक्वल्स 1 बरोबर आहे. काम करत आपण एक जास्त ब्रॅकेट आलं का, कन्फर्म डायलॉग बॉक्स मे बी रॉंग असेल. लोकेशन ऍडमिन डॅशबोर्ड एल्स लोकेशन ऍडमिन डॅशबोर्ड हा ब्रॅकेट
चुकी चाललाय स्क्रिप्ट कन्फर्म लोकेशन इंडेक्स डॉट जे एस पी सेमीकोलन इथे सेमीकोलन इंडेक्स डॉट जे एस पी आपण ब्रॅकेट चुकी चालला आणि हा इथला ब्रॅकेटचा क्लोज झालेला दिसतोय. सेव्ह परत रन. इनव्हॅलिड युजर नेम पासवर्ड आपला जो अलर्ट पाहिजे होता तो अलर्ट मिळालाय. इथे आलोय परत आपण. आता मी इथे युजर नेम पासवर्ड काही टाकलं आणि इथे लॉग इन म्हणालो इनव्हॅलिड युजर नेम पासवर्ड व्हॅलिडेट झालाय. आता जर मी इथे करेक्ट टाकले इनव्हॅलिड नाही टाकलं इन युजर नेम ऍडमिन पासवर्ड ऍडमिन 123 बरोबर टाकलाय मी. आता इथे लॉग इन करतो. लॉग इन सक्सेसफुल आलं आपण ऍडमिन डॅशबोर्डला चाललाय जी ऍडमिन डॅशबोर्ड फाईल आपण उद्याला बनवणार आहोत. आज आपण काय काय केलं. आज आपण लॉग इन पेज डिझाईन केलंय. लॉग इन चेक करून आपण युजर जर करेक्ट असेल तर त्याला लॉग इन सक्सेसफुल असा मेसेज देऊन ऍडमिन आणि ऍडमिन 123 टाकलाय देऊन आपण ऍडमिन डॅशबोर्डला चाललोय. ऍडमिन डॅशबोर्ड आपण उद्याला क्रिएट करूयात. आणि जे ऍडमिन डॅशबोर्ड मध्ये आपल्याला मेन आपले जे सगळे फंक्शनॅलिटीज असतील म्हणजे लेफ्टला बुक ऍड करायचंय, ऑर्डर चेक करायचे, स्टेटस चेक करायचं बुकचा, स्टॉक चेक करायचं, हे सगळे ऑप्शन्स आपण क्रिएट करणार आहोत. मेन लेक्चर असेल आपलं ऍडमिन डॅशबोर्डचं.